हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोय। तुम्ही बॅकग्राऊंड बघून तर तुम्हाला कळलंच असेल। आणि हे बघा, अगदी फ्रेश अशी आपल्याला अलिबागला पापलेट मिळाली आहेत। तुम्ही बघू शकता, हे बघा पापलेटाच्या वरती खवलं पण आहेत, म्हणजे थोडाही बर्फ नाही लागलाय। ही 4 पापलेट आहेत, पण ह्याच्यापैकी आपण 2 पापलेटांचंच कालवण करणार आहोत आणि थोडं वेगळ्या पद्धतीचं नेहमीप्रमाणे। ह्या पापलेटांच्या कालवणासाठी आपण सर्वात आधी हे हिरव्या वाटणातलं कालवण करणार आहोत। त्यामुळे अगदी 4 टेबलस्पून सुकं खोबरं भाजून घेतलंय, कोथिंबीर घेतलीये खूप सारी, 4 हिरव्या मिरच्या मोठ्या आहेत म्हणून 4 घेतल्यात, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, ह्याचं आपण हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत। चिंच लिंबा एवढी पाण्यात भिजत ठेवली आहे, 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आपण ह्या चेचून घेतल्यात, हळद वापरणार आहोत अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। हे बघा पापलेट किती फ्रेश आहेत। कधी पापलेट घेताना ना असं ह्याचं डोक्यानं असं दाबून घ्यायचं, म्हणजे हा व्हाईट पाणी निघाला, सफेद पाणी, म्हणजे अगदी फ्रेश पापलेट आहेत। सर्वांना पापलेट तर कापता येतातच। आता हे मी 2 पापलेट ह्यातले कापून घेते स्वच्छ धुवून, नंतर कालवण बनवायला सुरुवात करूया। दोन्ही पापलेट स्वच्छ कापून आपण आणि धुवून घेतलीत आणि हे बघा एका पापलेटामध्ये तर छानशी गाबोळी पण निघाली आहे, तुम्ही बघू शकता। हे बघा, आणि वाटण पण मी वाटून घेतलंय। हे असं हिरवं वाटण आपण तयार करून घेतले, खूप सारी कोथिंबीर आणि खोबरं वगैरे, मगाशी मी जे इन्ग्रेडियंट्स दाखवले ना तुम्हाला त्याचं। आता लगेचच कालवणाला आपण फोडणी देऊया। आपण हा हॉट प्लेटवर पॅन ठेवलेला, कढई ठेवली आहे गरम करत। आता यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, नॉर्मली आपण गावी आलो का चुलीवर जेवण बनवतो, पण आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे ह्या हॉट प्लेटवरच जेवण बनवते। तेल पण छान गरम झालंय। आता हा चेचलेला लसूण आहे, 10 ते 12 पाकळ्या मी घेतलेल्या ह्या लसणाच्या, हे आपण तेलावर थोड्या परतून घ्यायच्या आहेत। अगदी अर्ध्या मिनिटासाठी ह्या लसणाच्या पाकळ्या आपण तेलावर परतून घेतल्यानंतर हे जे आपण वाटून घेतलेलं ते ऍड करूया। नेहमी आपण लाल मसाल्यातलं किंवा लाल वाटणातलं पापलेटचं कालवण खातो, पण आज मी तुम्हाला हे हिरव्या वाटणातलं कालवण दाखवणार आहे। हळद घालूया अर्धा चमचा आणि तेलावर छान ह्याला आपल्याला ह्या वाटणाला शिजवून घ्यायचं आहे। 1-1.5 मिनिटासाठी तरी आपण ह्याला छान शिजवून घेणार आहोत, म्हणजे साईडनी तेल सुटेल ना असं। वाटण छान तेलावर आपलं हे परतून झालंय। आता ह्यात आपण पाणी ऍड करणार आहोत। हे कालवण ना खूप एकदम पातळ नाही करायचंय, आपल्या अंदाजाने पाणी ऍड करायचंय। मी जवळपास अर्ध्या ग्लासपेक्षा जास्त पाणी ऍड केलं, ते मिक्सीच्या भांड्यातच घेतलं कारण का साईडला ती चटणी लागलेली होती म्हणून। आता हे मिक्स करून घेते आणि यात आता आपण चिंच ऍड करणार आहोत। जर तुम्हाला चिंच नसेल आवडत आणि तुम्ही कोकम यूज केला तरी चालू शकते। चिंच थोडी हाताने ना अशी स्मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही गोष्टी ह्या आपल्या कालवणात उतरतात। हा चिंचेचा कोळ आहे तो मी ऍड करते ह्या ग्रेव्हीमध्ये। नंतर आपण चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत। थोडं हे कालवण मिक्स करून घेते। ग्रेव्हीला छान उकळी आली आहे। आता ह्याच्यात आपण हे पापलेटाचे जे पीसेस केले ते ऍड करूया। हे बघा किती फ्रेश पापलेट आहे, अगदी सुंदर असं आपलं हे पापलेट दिसते। एक एक करून सर्व पीसेस मी ह्याच्यात ऍड करून घेते। आता हे कालवण अगदी हलक्या हाताने आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे ही ग्रेव्ही ह्या पापलेटांना कव्हर होईल असं। अगोदरच सांगितलंय, हे कालवण आपण जास्त पातळ नाही करत, थोडं असं घट्टच ठेवतो। आता झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटासाठी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचंय हे।
8 ते 10 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया। हे बघा सुंदर असं आपलं हिरव्या वाटणातलं हे पापलेटाचं कालवण रेडी झालंय। आता मी ह्याची फ्लेम थोडी हाय करते आणि ह्याला हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया। कालवणाला छानशी उकळी आली आहे। आता आपण ही फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे कालवण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। तुम्ही बघू शकता अगदी वेगळ्या पद्धतीने आपण हे पापलेटाचं कालवण रेडी केलंय। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे हिरव्या मसाल्यातल्या पापलेटाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे हिरव्या मसाल्यातलं पापलेटाचं कालवण ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या हे हिरव्या मसाल्यातल्या पापलेटाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।